नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग विथ अरुमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक ब्लाऊज दाखवणार आहे. अर्जंट ब्लाऊज आल्यावर काय करायचं म्हणजे कसं असतं, आता आज जे भोगी आणि संध्याकाळची वाजलेत 5 आणि अर्जंट ब्लाऊज आणून दिलं कामाला उद्या सकाळीच पाहिजे. आता आपण गिरायकाला तर नाराज नाही करू शकत. आपल्याकडे जास्त जर असेल काम तर आपण एखाद्याचं ब्लाऊज ॲडजस्ट करून देऊ शकतो आहे. पण आता या ब्लाऊजची कटिंग कशी करायची आणि शिलाई कशी करायची, तर अर्जंट कसं द्यायचं मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे ब्लाऊज पीस, हे आहे त्यातलं अस्तर, आणि आपण हा फॉल आणून ठेवला आहे साडीला लावायला. मी तुम्हाला दाखवलं मी फॉल कुठल्या, म्हणजे माझ्याकडे पिकोची मशीन नाही आहे तरी पण मी फॉल कुठल्या पद्धतीने लावते तुम्हाला मी हे दाखवलेलं आहे. तर हा आहे अस्तरचा कपडा, तो आपण अगोदर पसरून घ्यायचा आपल्याला पाहिजे तसा या पद्धतीने. आणि आता हे ब्लाऊज आहे, ब्लाऊजच्या अगोदर त्यांना उंची थोडी जास्त हवी ब्लाऊजमध्ये. आणि त्यामध्ये आता या पद्धतीने 8.5 ची छाती आणि उंची आहे 11 ची. 11 ची म्हणजे आता ही 11 ची उंची तर खूपच कमी होते आपल्याला पण समजू शकते. आपण 12.5 ची उंची घेणार आहोत. तर हे टाकलेले तर माझ्याकडं ऑलरेडी 32 इंचाचा पेपर पॅटर्न आहे, पण त्यामध्ये पण आपलं ॲडजस्ट होतं की नाही, कसं माप घ्यायचं, कसं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर आता हे 8.5 इंच इथं येतं आपलं आणि 1.5 इंच एक्स्ट्रा, तर म्हणजे आपली कटोरीची ते पेपर कटिंग परफेक्ट बसणार आहे. तर यामध्ये एक प्रॉब्लेम काय आहे, तर त्या बाई लेडीज आहेत का जिथे जिथे ब्लाऊज शिवलेत तर त्यांची कटोरी कमी आणि ब्लाऊज थोडंसं मोठं वाटतं, तर आपण ती कटोरी कशी कमी करून द्यायची आणि ब्लाऊज असं आयत्या वेळेस आल्यावर कसं स्टिच करून द्यायचं फास्टमध्ये ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण हा टाकलेला आहे पाठीचा भाग. तर पाठीच्या भागाची उंची किती येते, ही आहे 13, तर शिवून होईन ही 12, तर त्यांच्या उंचीपेक्षा थोडीशी आहे आपली जास्त. तर आता या पद्धतीने आपण साईडचा भाग टाकणार आहोत. तर साईडचा भाग या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे, या पद्धतीनेच घेऊ. आणि यामध्ये म्हणजे कसं असतं, तब्येतीला जर बारीक बाया असल्या तर त्यांचा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो. तर मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे शोल्डर उतरत असेल तर काय करायचं आहे, तरी पण आज तुम्हाला दाखवते मी नेमकी. जे कोणी नवीन पाहत असतील माझा व्हिडिओ तर त्यांच्यासाठी सांगते. तर या पद्धतीने इथे 1/2 इंच वाढून घ्यायचं, बरोबर 1/2 इंच वाढून घ्यायचं आणि या ठिकाणी 1/2 इंच कमी करून घ्यायचं आणि या ठिकाणाहून असं आकार देत घ्यायचं, म्हणजे आपले ब्लाऊजची शोल्डर अजिबात उतरणार नाही. आणि या ठिकाणाहून या गळ्याच्या भागापर्यंत जोडून घ्यायचं, बरोबर या ठिकाणीच अटॅच झाला पाहिजे. आता हे तर आपण कट मारू, म्हणजे ज्यावेळेस आपण हे करणार आहोत त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की कसं असते. आणि आता बाहीची उंची बघणार आहोत आपण किती यांच्या. तर बाहीची उंची आहे 6 इंच आणि अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे तर आपण इथं 6 इंचच टाकणार आहोत आणि शिलाईसाठी 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे 7 इंच टाकणार आहोत. या ठिकाणी 7 इंच टाकायचं आणि बाहीचा जो आपला तयार पॅटर्न असेल तो मांडून याच पद्धतीने, म्हणजे पॅटर्न जरी असली आपल्याकडे तरी आपण किती फास्टमध्ये ब्लाऊज शिवू शकतो आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. एक तर 2-3 पॅटर्न काढूनच ठेवायचे, त्यानुसार आपण कटिंग कमी जास्त करू शकतो आहे. तर मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत पॅटर्ननुसार कसं कमी जास्त करायचं. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. तर आता ही आहे कटोरी, आता आपल्याला कटोरी कमी कशी करायची तुम्हाला दाखवते मी. आहे या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेऊ पहिली. आता या कटोरीला ही कटोरी आहे का, तर ही कमी जास्त कशी करायची मी तुम्हाला दाखवते. आपण आता थोडीशी घडी मारून घेऊ ब्लाऊजला. तर या पद्धतीने इथे थोडंसं वरती घ्यायचं आणि बरोबर गोल आकार देऊन घ्यायचा असा.
या पद्धतीने अशी इथे कमी करायची। आता ही कटोरी आपली बरोबर या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचं, बघा तुम्ही कटोरीला सेप व्यवस्थित बघा बरोबर अर्धा इंच आलं आहे इतकं, या ठिकाणी अर्धा इंच कमी करून घ्यायचं। आणि या पद्धतीने तर या पद्धतीने आपण आता कटोरी कमी केली। मी तुम्हाला दाखवलं कसं केलं, आपण अर्धा इंचाने कमी केली, शिवून दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच जाणार, म्हणजे आपली कटोरी किती राहणार बघा तुम्ही या पद्धतीने बघू शकताय। तर आपण आता कटोरी कमी केली, आपल्याला काढायची क्रॉस पट्टी। तर आपण ह्याची रुंदी किती घेतली, पाठीमागच्या भागाची मोजून घ्यायची 10 इंच। तर बरोबर 10 इंच इथं 10 इंचावर मार्किंग करून घ्यायची। आणि आता आपण इथं कमी केलेली कटोरी आणि इकडं पण आपलं वाढणार आहे, तर आपण बरोबर इथं 2.5 इंचावर मार्किंग करायची आणि इथं 3 इंचावर मार्किंग करायची। या पद्धतीने बरोबर हलक्या हाताने अगोदर डॉट डॉट देत घ्यायचं आणि नंतर मग व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा। बघा आपली फायनल कटिंग झाली, मी तुम्हाला सांगितली खूप सोप्या पद्धतीने। आणि यावर आता आता आपण ब्लाऊज पीसची कटिंग करून घेणार आहोत। तर ही बाईचा भाग आहे, बाईचा भाग बाजूला ठेवायचा आणि या पद्धतीने, म्हणजे आपल्याला वेळ वाचवायचा आहे ना, तर त्यामुळे आपण आता सिंगल सिंगल कटिंग करत बसणार नाही आहोत, डायरेक्ट अस्तरच यावर ठेवून बरोबर खालीवर सारखं पाहून घ्यायचं आणि या पद्धतीने ठेवून घेऊन डायरेक्ट कटिंग करायला सुरुवात करायची। तर या पद्धतीने इथून बरोबर कटिंग करत घ्यायची। आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे इथं आपली जम्बलिंग होता कामा नये, बरोबर मागची रेष सोडून द्यायची आणि पुढच्या रेषवर कटिंग घ्यायची। तर या पद्धतीने बघा अगदी 10 मिनिटात आपली कटिंग होती, जास्त पण काही वेळ लागत नाही, त्याच्यामुळे कोणाला गिराईकाला नाराज करत बसण्यापेक्षा आपणच आपलं थोडंसं काम हे करून, आपल्याला माहिती आहे ना आता आपण ब्लाऊज शिवतोय तर कुठल्या पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट करता येईल, बाबा यांचं ब्लाऊज कुठं बघा झाला, फ्रंट भाग तयार किती पटकन फास्टमध्ये कटिंग तयार होते बघा। आता या पद्धतीने आपण कटोरीची कटिंग करून घेऊ। या पद्धतीने बरोबर आहे ते मार्किंगवरच कटिंग घ्यायची। आता हे बघा आपलं झालं कटोरी पण तयार। आता आपण हा काढणार आहोत पाठीचा भाग। डबल डबल कापड ठेवण्यात, म्हणजे आपल्याला वेळ पण जातो आणि आपण ब्लाऊज पण फास्टमध्ये होत नाही। तर हा झाला आपला पाठीचा भाग, हा झाला कटोरीचा आणि हा झाला साईड पीस। आता आपण काढणार आहोत क्रॉस पट्टी। बरोबर क्रॉस पट्टी आहे त्याचप्रमाणे काढून घ्यायची, अगदी मापावरच जायचं, थोडं पण कमी जास्त करून नाही घ्यायचं। आता आपण इथे थोडंसं एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण आपण याला फेविकॉलने चिटकवणार आहोत, त्यामुळे आपलं ब्लाऊज फास्ट होईल, म्हणजे आपल्याला उगा अर्ध्या तासात आपलं ब्लाऊज तयार होतं बघा तुम्ही। आता ही आपण दुमडपट्टी अशी दुमडपट्टी लावणार आहोत, त्यामुळे आपल्या ब्लाऊज आपण फेविकॉलने चिटकून घेतलं तरी एकदम छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज बसतं। तर आता काठावर काठ आहे की नाही आपला बघून घ्यायचा, बरोबर एकसारखा कपडा करून घ्यायचा आणि या पद्धतीने बाही मांडून घ्यायची।
बघा या पद्धतीने आपली कटिंग पूर्ण झाली. पाठीचा भाग झाला म्हणजे आपले टोटल 5 पीस व्हायला पाहिजेत. तर हा झाला एक बाही, दोन क्रॉस पट्टी, तीन कटोरी, चार साइड पीस आणि 5 बॅक साइड. तर बघा आपले किती 5 ते 10. अजिबात मी फास्ट व्हिडिओ वगैरे काही केलेलं नाही आहे. किती वेळात आपली कटिंग झाली तुम्ही पण बघू शकताय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.